Luisam. आज काही काजर सांग ना ना रे आज काही काजार ना ते राजराती का राहते नाही काही सांग ना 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 आज रोसा होसं का आता म्हणाला काही सांग ना तू साठले का तू काजार आग म्हणले नाही हा रोसा होसं का हा रोसा सांग का होय मागील काजार होय पहिले रोस नाही होय होय पहिले तुझं पहिले रोज चाललं मागील काजार चालले मग होय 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 तशें धरले ए तुका मग काय नाही रोसा काही तुमचो तो शेजारी आणि आबुटाम होय त्याचे दुवेचे रोस नाही आज म्हाका आपयला हांव तसो हे नाही क्लासमेट नाही चेडू असं तसे तुका होसं का आता होय तुका आपोन आहे मग आपे नसताना रावताय मग शेजार नाही साहेब तो हा शेजार आपे नसताना रावताय तर तू काय देईन तो सांगी वय वय ये काय होत हा काही आपण बार म्हणे आगी तो बरा हो पण बार हो पण तो कान दिसी दे साहेब अच्छा ना आगी तुका जाय झाला रे बरसा पिंट कान घेण्याचे त्याच्या घेऊन बारात घालून जाईन कोणी एक लुईसा हा एकटी खाजा राहणार पडे कांडवट्या कांडवट्या होय मग हे बुटी खासा मात्र खांडा वाटे खासा हांव आमच्या फिल्माचे शो गेलो कितले वेळे गेलो होते एक हॉला फ्री नंत जानेवारी 15 आमचो इसाचें नाका म्हणून सीधा फाटीन दायलो न्ही खासा खांडा वाटे नाही तशें ना आनी काय वय काजारांती वय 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 म्हजे रे कान सैरी गो काही वॉटर्स केल्यात घेऊन येतात जाऊन घेऊन वय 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 मागीर एक घरा रांदीचे म्हणून रे तुमच्या घरात तुवेंतरांचे आमगे रांदचे मम्मी नाही तुझे सांगचे आहे रांदीचे म्हणून ना आमगे आमच्या बायलेन राज्य मध्ये मी तू आयदान कशी दिसता नाही काय ना एकच पटी सांगचे पूण अनेका लुईसाम एपटी काजाना कशी होते लगी लगीन कन दिल्या लगीन म्हळ्यार किरांतले चेडू किनी गोळी दिलो किनी गोळीचे कटीलचे बचपे ते होय मात्र असे लगी लगीन दिऊ ना आपले सुदासिलो तसे आमकां काही वसोंग पडा नातल्यार बसार आणि वसाचे नाही गाठाक आनी कोण लगी लगीन ते आसून दी तुझे काजार केदाला रे तुझे काही आता यंग आणि एनर्जेटिक आणि हांव म्हाका आनी टायमा आज जर एक टाइमच जायचे कळले ते हांव जाता या तू टेन्शन करना तुका फास्ट येंत इन्विटेशन तुकाच काय दोंगऱ्यान ते एक जिलेट ब्लेड दिले अबे ती पुढचं तर सांग कंची मागीर होते एक ते 1 2 3 नूडल्स दी मागीर ते बूस्ट एक दिले अळ्या केल्लो पोरू मोर बेणूंग आयिल्लो न्ही म्हजी अर्दी बेंडल्याय आनी अर्दी केदाळा बेंटाय अरे लुईसा 9 वर्सां नोवें तोलेचे पोरणे उलोंग ना काल या पोरणे म्हणटाय काल नाही पोर बेंडली 30 तारीखेक तेद्दे भितर पोरणे जाले गे ते पोरणे जाले कितें उलोंग जालें 9 वर्साक नोवें तोलय पोरणे उलोंग ना हांवें मिसीनी नोवेंत घाण गेला 9 वर्सां पुरो नोवेंत पोरणे पुरो खाण उडयला दिसली कोलो मनीस साहेब फुल चेंज झाला कलम ये शर्ट नोवेन दिसतंय नोवेन काढून गेला किती एवढी सांगचे रे तुका राय ना पुरो नोवें 9 वर्सां पुरो नोवेंत शर्टी नोवें पॅन्टी नोवें भितर घाल्लेय नोवें भायर घाल्लेय नोवें पोरणे पुरो काण उडयला दिसली अरे कलम मोबाईल नोवेन दिली 9 वर्साक नोवेंच मोबाईल रे मोबाईली नोवे सिम्मी नोवे
फेसबुक प्रोफाईल फोटो पुरा नवेन्स रे नव्या वर्षाक पोरणे यूज करूंग ना पुरा नवेन मागीर इंस्टाग्राम इंस्टाग्राम अकाउंट नवच लव येते उलेताना फोन आयलेंस तुझे काय छर रे ग काणून थांगा येतात आता सिगनचे असनातल्या बरी घरचे कोणाचे आहे फोन त्या बाईलाच्या रे ए कंची बायल नवी गी बरनी हा? एक नाही करून जाय नाही स्थाने त्याला प्लीज सांग बाय जायचं बाय बाय Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die.